भावांनो आज लय दम भरलाय. आज शिमल्याला जाताना खरं सांगतो आज लय ताप व्हायला लागला. राईड करा आपल्याला, सायकलिंग कराय, गाड्या बा कशा येते त्या. समजा सिंगल लेन लागलाय, सांगितलेलं 4 लेन हायवे आहे. पूर्ण सांगितलेलं 4 लेन हायवे आहे. कशी पण गाड्यामध्ये घालते ते आडवे तिडवे. कॅमेरा झाला होता म्हणून ह्या गाडीवाल्यानं थांबवली गाडी, दमाने घेतली. नंतर आपला आज येऊन होत. शिमला 78 किलोमीटर आहे. दम तर लय भरलाय आणि चढ तर लय बेकार लागायला लागलेत. मनाली परत चढ ह्याचा मला जास्त वाटते. मनालीला एवढं काय वाटलं नाही, पण शिमला चढ लय बेकार आहे.